फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर यूट्यूब चॅनल। तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कोजागिरी पौर्णिमा स्पेशल असं मसाला दुधाची रेसिपी। आणि ही रेसिपी अतिशय टेस्टी आणि हेल्दी आहे, त्याचबरोबर घरच्या मोजक्या साहित्यात बनवलेली आहे। विशेष म्हणजे कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मसाला दुधाचा जो मसाला आहे तो सध्या मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत कसा बनवायचा हे शेअर केलेला आहे, काही टिप्स सांगितलेल्या आहेत। त्यामुळे आपलं हे मसाले दूध अतिशय घट्ट आणि दाटसर होणार आहे। तर फ्रेंड्स, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। आणि चला तर मग आपण ही रेसिपी बघायला सुरुवात करूया। तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे। तुम्ही म्हशीचं दूध सध्या घेऊ शकता। तर या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत गुलाबाच्या पाकळ्या, ऑप्शनल आहेत, फक्त डेकोरेशनसाठी घेतलेल्या आहेत। त्याचबरोबर इथे मसाला दुधाचा मसाला बनवण्यासाठी जे नट्स आहेत ते घेतलेले आहेत। त्याचबरोबर इथे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत कट केलेले। त्यामध्ये मी काजू कट करून घेतलेले आहेत, बदाम, पिस्ता, त्याचबरोबर चाळोली घेतलेली आहे 10 ते 12, वेलची पावडर आहे, त्याचबरोबर किसमिस आहे 10 ते 12, साखर घेतलेली आहे पाऊण कप पेक्षा पण अर्धी आहे। आणि या ठिकाणी ना मी एका गॅसवरती छान आपला पॅन तापवायला ठेवला आहे आणि दुसऱ्या गॅसवरती मसाला दुधाचा जो मसाला बनवायचा आहे तो बनवून तयार होईपर्यंत साईडला आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे दूध आपलं तोपर्यंत छान असं गरम होतं। आता याच्यामध्ये ना मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्यामुळे ॲक्युरेट मसाला बनवण्यासाठी अर्धा लिटर दुधासाठी मी घेतलेले आहेत 2 अक्रोड, 4 बदाम, 4 काजू, त्याचबरोबर 4 पिस्ते। तर हे अर्धा लिटर दुधासाठी हे जे घेतलेले आहेत 4 बदाम, 4 पिस्ते आणि 4 काजू, त्याचबरोबर 2 वॉलनट्स म्हणजेच आपले अक्रोड। तर हे छान असे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजेच थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, डाग नाही पडू द्यायचे पण थोडेसे भाजून घ्यायचे आहेत। त्यानंतर हे आपल्याला छान असं मिक्सरमध्ये बारीक याची पावडर करून घ्यायची आहे। तर आता पावडर बनवत असताना खूप जास्त बारीक नाही करायची आणि खूप जास्त जाडसर पण नाही, एकदम मीडियम असं त्याचं टेक्स्चर असलं पाहिजे। तर फ्रेंड्स, तुम्ही ते बघू शकता आपला मसाला दुधाचा मसाला मस्त असा बनवून तयार झालेला आहे। आणि थोडंसं रोस्ट करून घेतल्यामुळे काय होतं, त्या जे नट्स आहेत त्याच्यामधला जो मॉइश्चर आहे ते थोडंसं कमी होतं, त्याचबरोबर जे मसाला दूध आहे ते आपलं खूप मस्त असं टेस्टी लागतं। तर इथे तुम्ही बघू शकता 5 मिनिट झालेले आहेत, आपलं दूध छान असं बॉईल झालेलं आहे, थोडंसं दाटसर पण झालेलं आहे, 5 ते 7 मिनिट झालेले आहेत। आता याच्यामध्ये आपण जो मसाला दुधाचा मसाला बनवलेला आहे तो टाकूया। तर हा जो मसाला आहे तो एकदम 3 चमचे झालेला आहे, तर ह्याच्यामध्ये मी 2च चमचे टाकलेला आहे। तर तुम्ही ते बघू शकता अर्धा लिटर दुधासाठी एकदम 2 चमचे गच्च भरून मसाला टाकायचा आहे, एकदम बरोबर होतो। आणि जे दूध आहे ते जास्त घट्ट पण नसतं आणि खूप जास्त पातळ पण नसतं, आपलं जे नॉर्मल दूध असतं त्याच्यापेक्षा थोडंसं दाटसर असतं। नंतर आपण इथे टाकणार आहोत पाऊण कप पेक्षा पण कमी साखर टाकलेली आहे। तर इथे साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात, कमी जास्त, परंतु हे अर्धा लिटर दुधासाठी एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे। यामध्ये मी आता कलरसाठी थोडीशी चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि 2 मिनिटं बॉईल झाल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता मस्त असा दुधाचा कलर चेंज झालेला आहे। आणि एकदम शेवटी आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकायची आहे, जी की खूप इम्पॉर्टंट आहे। यामुळे आपल्या दुधाला मस्त असा स्वाद येतो, टेस्ट पण येते आणि स्मेल सुद्धा येते। तर आता याच्यामध्ये आपल्याला पिस्त्याचे काप टाकायचे आहेत, काजूचे काप टाकायचे आहेत, बदामचे काप टाकायचे आहेत, त्याचबरोबर चारोळ्या सध्या आणि मनुके सध्या। आता हे जे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत ते आपण ऑलरेडी मसाल्यामध्ये टाकलेले आहेत, परंतु वरतून टाकल्यामुळे ना ज्यावेळेला आपण दूध पितो त्यावेळेला ते थोडे थोडे त्याचे जे कण आहेत ते काप दाताखाली आले ना तर खूप मस्त टेस्ट लागते आणि छान लागतं, त्यामुळे वरतून टाकायचे। आणि दिसायला सुद्धा मसाला दूध एकदम मसाला दुधासारखं दिसतं। तर एकदम असं आपलं दाटसर झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकताय। आणखीन याला एक 5 मिनिटं उकळी काढून घेतलेली आहे, म्हणजे टोटल 15 मिनिट झालेले आहेत। आणि आपलं जे मसाला दूध आहे ते बनवून आपलं मस्त असं रेडी झालेलं आहे, दाटसर झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही। म्हशीचं दूध जर घेतलं तर तुमचं अगदी 15 मिनिटापेक्षा पण तुम्हाला कमी वेळ लागेल, एक 10 मिनिटामध्ये बनवून तयार होतं, कारण म्हशीचं दूध थोडंसं घट्ट असतं ॲज कम्पेअर टू गाईच्या दुधापेक्षा, परंतु हेल्दी जर म्हटलं तर गाईचं दूध, तर तुम्ही कोणत्याही दुधापासून बनवू शकता। तर आता आपण हे दूध बनवून तयार झालेलं आहे, गॅसची फ्लेम बंद करूया आणि सर्व करायला घेऊया। तर इथे मी छान अशा काचेच्या बाउल घेतलेल्या आहेत, तुम्ही ग्लासमध्ये सुद्धा सर्व करू शकता। तर हे जे मसाला दूध आहे मी छान असं सर्व करून घेते गरमागरम। तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा। थँक्यू फॉर वॉचिंग।